कधी फॅशन, तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. हाय व्होल्टेज मी एवढ्या वर्षात कित्येक निवडणुका अशा पाहिल्या आहेत. मोठमोठे आमची तर इथे जी निवडणूक माझी झाली, मी पक्ष सोडल्यावर तेव्हा माझ्या विरुद्ध सगळे होते. माननीय बाळासाहेब पण आले होते तेव्हा. तर मी डिपॉझिट जप्त केलं. आम्ही इतिहास इथे घडवलाय आणि आता हे बघा, यांची दखल घेण्यासारखे आमच्या विरोधात उमेदवार नाही. मासून विचार त्यांची नावं घेत आहे. एका बाजूला केसरकर, 4th टर्म आहे, त्याची 4थी वेळ आहे. केलेलं काम आणि कार्य हे त्याच्या काम आणि कर्तृत्व जे केलंय त्याची तुलना करा ना त्यांच्याशी. कोण विशाल परब, कोण राजन तेली, सांगा ना मला. काहीतरी हे असलं पाहिजे. मातंबर आले तरी निवडून येईन कसं काय बाबा? काय मतं टाकणार का अजून काय टाकणार आतमध्ये? काय वाक्य तरी मला मराठीतले नीट वापरा ना. मातंबर आले तर अरे इथे शिवाजी महाराज आले तरी म्हणेल मीच लढेन, असा हा जोक आहे. काहीतरी प्रश्न विचार नका. आणि तो विचार वेळा झालाय. त्याला पद पाहिजे. पद मीच दिलं होतं, आमदार एकदा केलं. आता त्याच्या आयुष्यात पद नाही आणि त्याला जिंकू देत नाही. आमचे हे तिन्ही उमेदवार हॅट्रिक करणार. याची हॅट्रिक आहे नितेशची. आणि हे तिन्ही उमेदवार आमचे सत्ता आहे, आम्ही हॅट्रिक करून दाखवणार. तिन्ही जण जिंकू. 1, 2, 3. आणि दुसरा सांगतो, केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे. यांचं काय? ग्रामपंचायत आहे का? जिल्हा परिषद, बँक सगळं आमच्याकडे आहे. आणि तुम्ही कसले प्रश्न? कोण आहेत ते? माणसं जमवली 200-400 म्हणजे काय विजय होत नाही. पैसे देऊन मिळतात. आमच्या मुंबईत एक फेरीवाल्यांची युनियन आहे. 5,000 फेरीवाले आहेत. मग त्याला 2,000 ते वाटेल तिकडे येतात. तसं होणे. आम्ही इथे ज्यांना विकास पाहिजे आहे, ज्यांना इथे भविष्यात तिच्या मुलाबाळांचं कल्याण व्हायचं आहे, आर्थिक सुबत्ता हवी असं वाटत असेल तर आमच्या आघाडीच्या याला मतं द्यावी अशी विनंती. आणि इथे केसरकर, कणकवली नितेश आणि सावंतवाडी, कुडाळ मालवण निलेश राणे यांनाच मतं द्यावी असं मी जिल्ह्यातील मतदारांना सांगतो. मतं वयात घालू नका. आम्ही तुमचा विकास करणार. बऱ्या वाईट वेळेला आम्ही धावून येणार. हे कुठे कोणी नसणार. आतापर्यंत मी 35 वर्षात कोणाचं काय झालं, पक्ष जात धर्म न पाहता त्याला मदतच केलेली. ते भविष्यात चालू राहील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.